नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकणसात लाईव्हवर आपलं स्वागत असा. कला, संस्कृती, परंपरा आणि मधाळ माणुसकीची खाण म्हणजे आपलं कोकण. दैकालो, जत्रा, उत्सव आणि परंपरांचे जे भव्य दिव्य सोहळे साजरे होतात ता आपला कोकण. 14 विद्या आणि 64 कलांची खाण म्हणजे आपला कोकण. याच कोकणातले अंतरंग उलगडणारो खास शो गावपण. कोकणातली कला, संस्कृती आणि बराच काही जपणाऱ्या माझ्या कोकणवासियांबरोबर मनमोकळे गप्पांचो शो म्हणजे गावपण. आता माका तुम्ही एक सांगा की लगीन झाला. आता लगीन झाल्यानंतर पुढचो एक ह्या असता कार्यक्रम असता म्हणजे नाव घेवचो. हल्लीच्या पोरांका ती सवय पण त्या येणार नाही. म्हणजे हल्लीच्या मुलींका किंवा मुलांका नाव काय घेवचा त्यावेळी एक दोनच नाव फक्त माहीत असत. म्हणजे हो, मेथी भाजीत भाजी मेथीची, अमकी माझी प्रीतीची, इतक्या एक आणि दोन. पण म्हाका ना तुमच्या काळातली कशी नावं घेतात तर म्हाका ऐकायचं असा. तर म्हाका काही नावं तुम्ही घेऊन दाखवा अशी. हां, आता मी तुमका हुकाणी हां हुकाणी सांगतोय. हां. जुने पद्धतीची वा वा वा. जुने पद्धतीची हुकाणी सांगतोय. हां. चाणीच्या ताटात हम्म. अत्तरचा गोळा, हम्म. चाणीच्या ताटात अत्तरचा गोळा, माझ्या मिस्टरांचं नाव घेऊन सर्वजण जय हिंद बोला, जय हिंद बोला, जय हिंद बोला. वा वा वा. म्हणजे देशाचं पण हे केलं उद्यान. हां. दारी होती तुळस, हम्म. त्यात घातला पळी पळी पाणी. हम्म. आधी होतो आईबापाची ताणी, हम्म. आता झाली रावांची राणी. वा. डोकीला लावीत होतो कुंकू, त्यात पडला मोती. आपले भरतार सापडले लवकर हाती. चंदनाची सांड हम्म. कुरुंदाचा खोड, हम्म. चंदनाची सांड कुरुंदाचं खोड, हम्म. माझ्या मालकाचं बोलणं हम्म. अमृतापेक्षा गोड, अरे वा वा. अमृतापेक्षा गोड. वा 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 वा. हां. लांब सडक वेणी, हां. लांब सडक वेणी तिच्या शोभे गुलाबाचा फूल. हम्म. मी भरतारांका पाहत शे, हम्म. मी भरतारांका पाहत शे, मला पडली भूल, हम्म. वा मला वा. पडली भूल. वा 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 वा. माई सुंदर अगदी आपण जे आतापर्यंत जी उखाणी घेतलास. पण पूर्वीची लोक आणखीन ना असं लांब लचक काहीतरी उखाणा घेत. तर तुमका जर माका म्हणान दाखवू गेलं तर जरा प्रयत्न करा. हां. ऐका. खनखन कुदळी, मनमन माती, वा. चितारले खांब, हम्म. आकाबाईचे पोटी, हम्म. सासूबाईचे पोटी, हम्म. आकाबाईचे पाटी, जलामले राम, राम नाय म्हटले, नाव नाय घेतले, 32 सुपाऱ्या, 32 पाना, त्याला लावला चुना, आणि मी गवळ्यांची सुना. अरे वा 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 वा. माई अप्रतिम. 72 वर्षात सुद्धा एवढं खणखणीत आवाज आणि एवढी स्मरणशक्ती तुमची की जुना सगळा तुमच्या लक्षात असा. माई ह्या झाला लग्नाचा. तू अनेक लग्नांका गेलंस, अनेक लग्नांमध्ये ह्या सगळ्या गायलंस. आणखीन कसल्या कार्यक्रमात तू जातोस? बारशाक. हां. बारशाक जातंय हां. आणि बारशाक म्हाका नेऊ येतं हां. आणि परत सोडतं. म्हणजे ज्यांच्या लग्नात तू गेलंस ते तुका बारशाक बोलवतात. होय होय आणि बारशाक तुका काय गाऊक सांगतात काय? होय होय हां. होय. तर म्हाका नक्कीच आवडत तू काय काय बारशात गात असता ऐकाया. बाळाक पाळण्यात घालूच्या अगोदर मी अनंशिंग करतो, त्याच्यानंतर पाळणा म्हणतो. आता हॅलो हॅलो. बाळाला पाळण्यात घालायची वेळ झालेली आहे, सर्वांनी लवकरात लवकर यावे ही नम्र विनंती, नम्र विनंती. अयोध्ये नगरीत आनंद झाला, मातेची पुन्हाई आली बाळाला. पुत्र रत्नाचा लाभ झाला, जो बाळा जो जो रे जो. पुत्र रत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवर्षाचा
कुलदीपक दीनानाथाचा असा पालक, दीनानाथाचा असा पालक, जो बाळा जो जो रे जो. चंद्र आणि सूर्य तेज हे मान, अवतार घेऊन आले भगवान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊन आले भगवान, पाळण्यात निजे बाळ थाटान, पाळण्यात निजे बाळ थाटान, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात निजे बाळ थाटन, नाचत त्याची आई विसरून भान, नाचत त्याची आई विसरून भान, जो बाळा जो जो रे जो. नाचत त्याची आई विसरून भान, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. आणि जर कोणी आपल्या बाबांचं नाव ठेवचा असला तर उल्लेख करायचो. तर कोणाचा दत्ताराम नाव असला, कोणाचा तुकाराम नाव असला, तर तुकाराम नाव शोभे बाळाला, तर त्याच्यात मिळवला जातो. हो. आणि नाव ठेवल्यानंतर तर काहीतरी म्हणतात ना, क्रूर काहीतरी करतात, तर कसं काय त्या काय एखादा आणि करू काय नको रडू नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ. झोके देता देता रे गीत गाता, बाळा ठकले रे झोके देता, नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ. तुझे गोड गोड पप्पा त्याला दे रे एक पप्पी, नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ. तुझे गोड गोड मम्मा त्याला दे रे एक चुम्मा, नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ. तुझे गोड गोड आजोबा त्याला सांग तेरे सांगतील गोष्टी, तुझे गोड गोड आजोबा तुला सांगतील गोष्टी. तू होणार मोठा कष्टी त्यांना दे रे एक पप्पी, नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ. तुझी गोड गोड आजी ती रे नाचत मधोमधी, तुझी दिष्ट काढील सदी तिला दे रे एक पप्पी. तू होणार मोठा कष्टी नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ. तुझी गोड गोड आतू तिचा मन झाला आतुर, त्याला दे रे एक पप्पी, नको रडू राज सारे बाळ, नको रडू राज सारे बाळ, नको रडू नको रडू. ह्या गाणं फक्त मी रचयला स्वतः. मी माळ घेऊन बसलोय हरे कृष्णाची का माका सुचायचा भारोभार, काय मी सोमता माका काय लिहू घेणार ना, का माझे केव्हाय तरी माझ्या मुलगी बोलतात आई तुझ्या लक्षात राहायचा नाही, पण कटोकट माझ्या लक्षात राहता, कटोकट लक्षात. किती तरी कुणी बाहेर गोष्टी केल्यो तरी माझं अजिबात लक्ष जावचो ना बाहेर, त्या गाण्यारच रवतलो. मी वाडीत गेलोय गाडयेत बसलोय तरी माझ्या ताच सुचयतलंय. आणि ह्या म्हाका वाटता आता एवढी म्हाका वर्ष जावन
आज माझी स्वप्न पूर्ण झाली. नमस्कार. खूप खूप ती भावना माझी शाळेत जायत भावंडा हां भावंडा शाळेत जायत ती कविता बोलत त्यांचा मी ऐकून एक तुमका मी उन्हान दाखवत आहे. लग भग पाकरुहा गाते गाते गोड गाणी तै पटट्या बगदानी चोईकडे लग भग पाकरुहा गाते गाते गोड गाणी ती पटट्या जागदानी चोईकडे बाळाचा नाव घेता जागी झाली चिमुताई उठूनही दूर गेली बुर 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 बुर. माई एवढा सगळा तू केलंस पण तुमचं फुगडी बिगडीचं असो ग्रुप नाही होतो काय काय तो फुगडी बिगडी म्हणीस काय अगोदर? तसं नाही आता मी काय ते सोडून दिलं विषय. हो पूर्वी होतो 25 वर्षापूर्वी. खूप मजा मारली सावंतवाडी कुडाळा. होय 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 सगळीकडे मजा मारली. आता आपलं थोडक्या सायाक तुमका उन्हान दाखवेन मी. हां उन्हान तुमका मी दाखवते. भाद्रपद चतुर्थीला आज गणपती आले घराला. भाद्रपद चतुर्थीला आज गणपती आले घराला. गणपती बाप्पा आले मोठे गडबड होते सुनीबाईची. गणपती बाप्पा आले मोठे गडबड होते सुनीबाईची. सुनीबाईला माहेरी जायची हौस मोठी फुगड्याची. फुगडी घालताना लुगडं नेसली फुगडं घालताना लुगडं नेसली काष्टीची ग काष्टीची. अग फुगडी माझी कष्टाची ग दावीन मी राष्ट्राशी. फुगडी माझी कष्टाची ग दावीन मी राष्ट्राची. अग भाद्रपद भाद्रपद चतुर्थीला आज गणपती आले घराला. गणपती आले घराला. अग गणपती बाप्पा आले मोठे गडबड होते सुनीबाईची. सुनीबाईला माहेरी जायची हौस मोठी फुगड्याची. अग फुगडी घालताना लुगडी नेसली काष्टेची काष्टेची. अग फुगडी माझी कष्टाची ग दावीन मी राष्ट्राशी दावीन मी राष्ट्राची. ओटवणे गाव म्हटला की दशावतार आणि दशावतारातले कलाकार आजही खूप असत आणि तुमच्या लहानपणापासून अजून लहानपणापासून तुम्ही हे दशावतार बघी होतात. आणि मगाशी सुरुवातीक तुम्ही ज्यावेळेस सांगलात की मी तुमका दशावतारातले काहीतरी आठवणी सांगतलंय तर माका ते आठवणी ऐका नक्कीच आवडतील. तर माका एक तुमच्या अभिनयातून जर दाखवलास तर बराच होईल. आमच्या ओटुण्या गावात एकदम भारी नाना मोडको त्यांनी जर काहीतरी विषय काढलं आणि बोलांक लागलो भाषण करून लागलं तर सगळी लोक हसाकत होई 100% हसा होई म्हणजे हसाकत होई. मधु गाजविली तरवार फाकडी मधु गाजविली तरवार फाकडी. माझी मराठी जात माझ्या मिसीवर हात माझी मराठी जात माझ्या मिसीवर हात. माझो कायमचो बायले वंगडा वात काय करू. माझो कायमचो बायले वंगडा वात काय करू. एका पायान लंगडो होतो तो. मधु गाजविली तरवार फाकडी फाकडी फाकडी. दशावतार तर लहानपणापासून बघून तुमच्या नसा नसात भिनलेलो असा. म्हणजे एकटेच तुम्ही की नाही आख्यान लावून नाटक सगळा एक पात्री उभ्या करशात इतकी तुमच्यात ताकद असा. तर म्हाका वाटतं तुमका राजा पण येत असतात आणि राणी काय बोलता ता पण येत असतात. तर म्हाका वाटतं पहिल्यांदा तुम्ही राणीबद्दलचा बोलायचा आणि राणीचा एक गाणं म्हणून दाखवता अशी माझी इच्छा असा. राजा आपल्या महालात येऊच्यासाठी ते आपल्या राजाचं धाव करता. राजाचा धाव करण्यासाठी ती एक गाणं म्हणता. गाणं म्हणता आता तुमका हुनान दाखवतोय.
लागे तळमळ सदा जीवाला, लागे तळमळ सदा जीवाला. पायीन तुझ मी प्रतिमुख कमला, पायीन तुझ मी प्रतिमुख कमला. लागे तळमळ सदा जीवाला, लागे तळमळ सदा जीवाला. पायीन तुझ मी प्रतिमुख कमला, धावत यावो संकट सुदना, धावत यावो संकट सुदना, संकट सुदना. लागे तळमळ सदा जीवाला, लागे तळमळ सदा जीवाला. अगं बाई, त्यांची स्वारी अजून कशी नाही आली. राजा राणी रुसून बसता आणि राजा येऊन रुसलेली राणी बघून गाणं म्हणता आणि गाणं म्हणता. रजनीनाथ हा रवी उगवला, रजनीनाथ हा रवी उगवला, रजनीनाथ हा. राजपदी जनुदीपदी गमला, राजपदी जनुदीपदी गमला, रजनीनाथ हा रवी उगवला, रजनीनाथ हरबी उगवला. वाट तुझी पायीनता, वाट तुझी पायीनता, अनाथरुच्या झाडाखाली, अनाथरुच्या झाडाखाली. नदी उगवला नदनीनाथ, नदी उगवला, रजनीनाथ रवी उगवला, रवी उगवला, रजनीनाथ. जिला ती स्वतःला अशिक्षित समजते, पण शाळेत न जातासुद्धा तिने जे ज्ञान आकलन करून तिच्या स्मरणशक्तीमध्ये आज वयाच्या 72व्या वर्षीसुद्धा ठेवलेलं आहे आणि तिचं सुंदर असं सादरीकरण ती करत असते. त्यामुळे सिंधुदुर्गातच नाही तर सिंधुदुर्गाबाहेरसुद्धा तिला लोक घेऊन जात असतात. एक चांगली कीर्तनकार झाली असती ती, एक चांगली गायिका म्हणजे भजनीबुवा झाली असती, पण त्यावेळेला तितकासा तिला पाठिंबा मिळाला नाही आणि त्यामुळे ते होऊ शकली नाही. पण तिला एक खंत होती की हे सगळं माझ्याकडे आहे, ते माझ्याबरोबरच निघून न जाता ते कुठेतरी लोकांसमोर सादर व्हावं आणि हे महान कार्य केलं आहे कोकणचं नंबर 1चं महाचॅनल कोकणसात लाईव्हने. अशाच वेगवेगळे जे लपलेली रत्न आहेत आणि ज्यांच्याकडे आता ह्या अस्ताला चाललेली आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचं ज्ञान जाऊ नये म्हणून ते ज्ञान गावपण या सदरातनं सर्व लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आणि नक्कीच आम्ही असे वेगवेगळे जे हिरे आहेत, ज्यांच्याकडे ज्ञान आहे, ज्यांच्याकडे कला आहेत, तर त्यांना गावपण या सदरातनं तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत. तर पुन्हा एकदा माई धन्यवाद. जे काय तुमच्याकडे होतं आणि याहीपेक्षा आहे तासनतास तुम्ही गाऊ शकता, तासनतास तुम्ही बोलू शकता, एवढी ताकद, एवढी परमेश्वराने दिलेली शक्ती तुमच्याकडे आहे. आणि हे सगळं तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आध्यात्मिक पॉवर तुमच्याकडे असल्यामुळेच तुम्ही हे सगळं करू शकता. तर मंडळींनो, आपण माई ही अष्टपैलू कशी आहे तर आपण बघलो. म्हणजे माईकडे असलेली जी वाणी, त्यानंतर संपूर्ण लग्नाच्या कार्यक्रमात ती वेगवेगळ्या विषयाची म्हटलेली गाणी, बारशासाठी म्हटलेली गाणी, तसंच दशावताराचे काही भाग, कविता आणि इतर गाणी, फुगडीची गाणी, उखाणी, म्हणी, असा बराच काय माईनी तुमका अगदी आपल्याकडे दाखवल्याने. माई ही जरी स्वतः अशिक्षित म्हणून घेत असली तरी ती फार तिच्या 72व्या वर्षीसुद्धा भयंकर डोक्यामध्ये काय काय असा तर ती प्रकट करता.
आणि नवीन नवीन स्वतःसुद्धा रचना करता. म्हणजे जसे पूर्वीच्या काळामध्ये जे बहिणाबाई किंवा इतर जे रचना करत तर त्याप्रमाणे तिका रचना सुचत जातात. परमेश्वराचा तिका कृपाशीर्वाद हा कृष्ण भक्त तर ती असाच. आणि त्याचबरोबर ती स्वतः आध्यात्मिक पावर तिच्याकडे असल्यामुळे ती नामस्मरण करता आणि त्या नामस्मरणातनं सुद्धा बराच काय सुचता तिका. आणि ह्या सगळा तुमच्याकडे जर मांडला तर आम्ही कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकण सात लाईव्ह याच्यातर्फे मांडलेला असा. माझी ही मुलाखत कोकण सात लाईव्ह ह्या चॅनलान गावपण ह्या शहरात घेतल्याबद्दल धन्यवाद. तर मंडळींनो, कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकण सात लाईव्हच्या गावपण या सदराक तुम्ही भरपूरून असा प्रेम करतात आणि असाच प्रेम करत राहा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघा नवीन नवीन विषयाचे. धन्यवाद. नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकण सात लाईव्हवर आपलं स्वागत असा. कला, संस्कृती, परंपरा आणि मधाळ माणुसकीची खाण म्हणजे आपलं कोकण. दैकालो, जत्रा, उत्सव आणि परंपरांचे जे भव्य दिव्य सोहळे साजरे होतात ता आपला कोकण. 14 विद्या आणि 64 कलांची खाण म्हणजे आपला कोकण. याच कोकणातले अंतरंग उलगडणारो खास शो गावपण. कोकणातली कला, संस्कृती आणि बराच काही जपणाऱ्या माझ्या कोकणवासियांबरोबर मनमोकळे गप्पांचा शो म्हणजे गावपण.